आपण थर्ड चॅप्टर चालू केलेला होता, दॅट इज क्यूब. तर त्यामधला सेकंड जो टॉपिक आहे, सब टॉपिक निखिलम वैदिक सूत्र, हा आपण चालू करणार. बघू आपण निखिलम वैदिक सूत्र म्हणजे काय असतं नेमकं. तर सर्वात आधी याचं रूल आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर रूल काय म्हणतं, दिस मेथड वर्क्स बेटर इफ द नंबर टू बी क्यूब इज द नियरर टू बेस, ओके, विच इज आयदर मल्टिपल ऑफ पॉवर ऑफ 10. जर क्यूब काढणं खूपच सोपं होणार जर ते 10च्या पॉवरचं मल्टिपल असेल, बरोबर, 10चं मल्टिपल असेल, है ना, आणि जर बेसच्या जवळपास असेल तर ते सोपं जाते. ओके, तर यापैकी मी तुम्हाला महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते हायलाईट करून दाखवणार आहे. ओके, काय लक्षात घ्यायला पाहिजे. सो काय म्हटलं, फर्स्ट टेक द डेविएशन ऑफ द नंबर टू बी क्यूब फ्रॉम इट्स बेस. ओके, द बेस शुड बी द मल्टिपल ऑफ 10. 10चं मल्टिपल असलं पाहिजे. इफ द बेस इज 10, 100, 1000 देन सब बेस इज 1. लक्षात ठेवा, जर बेस काय असेल 10, 100, 1000 तर सब बेस काय असणार, 1 असणार. ओके, हे तुम्ही लक्षात ठेवा, याच्यावर हायलाईट करा. ओके, आणि ऑन द अदर हँड काय म्हटलं, इफ बेस इज 40 तर याचा सब बेस काय राहणार, बेस 40 असणार, तर हा सब बेस राहणार. ओके, सो बेस 40 तर त्याचा सब बेस काय येणार, 4 असणार. आणि कारण की बिकॉज 40ला आपण कसं लिहू शकतो, 4 × 10, आणि 4 काय झाला, सब बेस झाला, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. त्यानंतर बघा काय म्हटलं यामध्ये, सध्या त्यानंतर काय म्हटलं, द होल क्युबिंग प्रोसेस देन इन्व्हॉल्व्स 3 स्टेप्स. ओके, हे क्यूबच्या प्रोसेसमध्ये जवळजवळ 3 प्रोसेस आहे, हे आपल्याला बघायचं आहे आणि हे सर्वात इम्पॉर्टंट आहे. ओके, तर काय म्हटलं आहे, ज्या नंबरचा आपल्याला क्यूब काढायचा आहे तो नंबर प्लस ज्या नंबरचा क्यूब काढायचा आहे, ओके, सपोज एक्स. ओके, हा एक नंबर झाला, त्याचा क्यूब काढायचा, प्लस 2 × कोणाचा डेविएशन फ्रॉम द बेस, बेसपासून काढलेला डेविएशन. ओके, प्लस मल्टिप्लाइड बाय काय करायचं आपल्याला, सब बेसचा स्क्वेअर. कशाचा, सब बेसचा स्क्वेअर. सब बेसला आपण बीनं कन्सिडर करू. ओके, कशाचा स्क्वेअर, बेस, सब बेस म्हणजे बीचा स्क्वेअर. तर हा त्याचा फॉर्म्युला झाला. ही काय झाली फर्स्ट स्टेप. आणि सेकंड स्टेपमध्ये काय करायचं आहे आपल्याला, 3 × डेविएशनचा स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय सब बेस. ओके, त्यानंतर तिसरं काय करावं लागते आपल्याला, डेविएशनचा स्क्वेअर. तर ही 3 स्टेप आपल्याला फॉलो करायची. काय, एक्स प्लस 2 × एक्स म्हणजे काय, द नंबर, ज्याचा नंबर टू बी क्यूब म्हणजे ज्याचा क्यूब काढायचा आहे, प्लस 2 × डेविएशन, आणि याचं होल ब्रॅकेट ना मल्टिप्लाय केल्यानंतर जो बेस असते त्याचा स्क्वेअरनं त्याला मल्टिप्लाय करायचं. ओके, ही झाली फर्स्ट स्टेप. ओके, सेकंड स्टेपमध्ये आपल्याला 3 × डेविएशनचा स्क्वेअर त्याला मल्टिप्लाय करायचं आहे बेसनं. थर्ड स्टेपमध्ये आपल्याला डेविएशनचा स्क्वेअर करायचा. ओके, चला तर मग एक्झाम्पलने समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सो इथे बघू शकता काय म्हटलं आहे, फाइंड द क्यूब ऑफ 25 बाय युझिंग निखिलम सूत्र. ओके, निखिलम सूत्र. आता तुम्ही बघू शकता यामध्ये जो क्यूब आहे, ज्याचा क्यूब काढायचा आहे 25, तो कशाच्या जवळपास येतो, म्हणजे कशाच्या जवळपास येतो तो, दॅट इज सॉरी, त्याचा बेस काय असू शकतो, तर तर याचा बेस म्हणजे याचा जवळपास बेस कोणता आहे ना, 20. आणि 20ला आपण 2 × 10 लिहितो, बरोबर. तर याचा डेविएशन काय आहे ना, सॉरी 25 मायनस काय पाहिजे इथे, 20 पाहिजे. ओके, इथं थोडी प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. तर 25 - 20 इज इक्वल्स टू 5. ओके, तर तुम्ही बघू शकता जो बेस घेतला आहे 20ला आपण 2 × 10 लिहू शकतो. त्यामधला 2 काय झाला, सब बेस झाला, है ना. तर याला आपण आता सॉल्व कसं करणार, तर पहिली मेथड काय होती आपली, एक्स म्हणजे ज्याचं आपल्याला काय करायचं आहे, क्यूब काढायचं आहे, एक्स बरोबर 25 प्लस 2 × काय करायचं आपल्याला, डेविएशन. ओके, आपला डेविएशन काय आला, 5 आला, मल्टिप्लाय बाय कशाचा स्क्वेअर काढायचा आपल्याला, सब बेसचा स्क्वेअर. ओके, सब बेसच्या स्क्वेअरने आपल्याला काय करायचं, मल्टिप्लाय करायचं आहे. हे काय झालं, फर्स्ट टर्म झाली. त्यानंतर सब बेस काय म्हणते त्याचा काय म्हणायचे, सब बेसचा स्क्वेअर आपण काढला. ओके, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर 3 × आपल्याला काय करायचं आहे इथे, 3 × सॉरी एक मिनिट, हां, तर त्यानंतर 3 × आपल्याला काय करायचं, डेविएशनचा स्क्वेअर करायचं आहे. आणि नंतर
फायनल टर्ममध्ये आपल्याला करायचं आहे डेव्हिएशनचं क्यूब करायचं आहे. ओके. सो जर तुम्ही याला सॉल्व कराल तर फर्स्ट टर्म आपल्याला काय मिळणार 140 मिळणार, सेकंड टर्म आपल्याला 150 मिळणार आणि थर्ड टर्म आपल्याला काय मिळणार 125 मिळणार. बरोबर आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत 125ला आपण स्प्लिट करणार आहोत इन द टू फॉर्म दॅट इज 12 आणि 5मध्ये. ओके. तर याला डिवाईड केल्यानंतर या दोघांची आपण ॲडिशन करणार आहोत. काय येणार आहे काय करणार आहोत आपण ॲडिशन याची कसे काय येणार याची ॲडिशन 162. ओके. सो देन काय करणार आहोत आपण याची झाली ॲडिशन. त्यानंतर 162ला आपण डिवाईड करणार आहोत दोन याच्यामध्ये. त्याला डिवाईड केल्यानंतर काय होणार 2 बाजूला होणार आणि 16 बाजूला होणार. तर 140 + 16 येणार त्यामध्ये है ना. तर 16 आल्यानंतर आपण काय करणार 140 + 16 याला जर तुम्ही ॲड केला तर किती मिळणार आपल्याला 156. बरोबर. तर राहिलं किती ते 25. तर आपल्याला हा काय मिळणार राईट हँड साईडचा पार्ट मिळाला आणि हे काय मिळणार लेफ्ट हँड साईडचा पार्ट मिळाला. ओके. तर याला जर तुम्ही बघाल तर आपला फायनल जो आन्सर काय मिळणार 15625. ओके. जर तुम्ही हे बघा जर तुम्ही ट्रेडिशनल मेथडने केला है ना 25 × 25 करावं लागेल. त्याचा फायनल आन्सर येणार 625. नंतर त्याला मल्टिप्लाय करावं लागेल तुम्हाला 25. तर टाईम खूप कन्झ्युम होतं आणि तुम्ही बघू शकता यानं तुम्ही खूप म्हणजे फॉर्म्युलाचा यूज तुम्ही खूप लवकर काढू शकता. ओके. त्यानंतरचं बघूया 58चा आपण क्यूब काढण्याचा प्रयत्न करूया बाय युझिंग निखिलम सूत्र. तर काय म्हटलं यामध्ये निखिलम सूत्रामध्ये तर फाइंड द क्यूब ऑफ 58. ओके. बाय युझिंग निखिलम सूत्र. तर 58. ओके. तर 58ला तुम्ही कसं लिहू शकता 5 × 10 + 8. बरोबर. हे एक्सेस झाला. ओके. एक्सेस किंवा त्याला म्हणू शकता तुम्ही एक्सेस झाला. ओके. तर बेस किती आला मग आपला बेस. ओके. 58 50च्या जवळपास आहे. बरोबर. तर साहजिकच आहे. तर मग याचा बेस काय येणार 50 येणार. ओके. सो 50 बेस आहे. ओके. 50 5 × 10 आपण लिहू शकतो. तर सब बेस काय झाला 5 झाला. ओके. यामध्ये थोडी प्रिंटिंग मिस्टेक दिली आहे. तर 5 सब बेस झाला. ओके. आणि बेस काय झाला 10 झाला. आय होप तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर एक्सेस तुम्ही बघू शकता 8 दिलेला आहे आपल्याला. तर तसं डिव्हिशन आपण जर काढलं. ओके. डिव्हिशन तुम्ही काढेल 58 - 50. ओके. तर काय येणार 8. हा आपला काय आला डिव्हिशन आला. तर याला जर तुम्ही सॉल्व करणार तर तुम्ही बघू शकता की ज्याचा क्यूब काढायचा आपल्याला. ओके. 58 मल्टिप्लाय बाय +2 × 8. ओके. त्यानंतर काय करायचं आपल्याला जो हे काढला आहे आपण काय म्हणते त्याला सब बेस आहे त्याचा स्क्वेअर करायचा. ओके. ते केलं. त्यानंतर सेकंड टर्म आपल्याला काढायचे आहे. तर सेकंड टर्म काय येणार 3 × मल्टिप्लाय बाय डेव्हिएशनचा स्क्वेअर प्लस सब बेस मल्टिप्लाय बाय सब बेस. ओके. हे केलं. त्यानंतर थर्ड टर्ममध्ये आपल्याला काय करायचं आहे डेव्हिएशनचा क्यूब काढायचा आहे. आय होप तुम्हाला समजलं असेल. जर तुम्ही याचं कॅल्क्युलेशन कराल तर तुम्हाला जो फायनल आन्सर तुम्ही बघू शकता 195,112. ओके. तरी मी मधातले एक्सप्लेन करून देतो तुम्हाला. ओके. 3 टर्म आहे. तर 3 टर्म असेल तर त्याला 2 याचा डिवाईड करायचा असं. ओके. म्हणजे राईट हँड साईडला एकच डिजिटचा नंबर असायला पाहिजे. ओके. तर याला तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकणार. ओके. याची जी ॲडिशन येणार ते काय येणार मग 1011 येणार. ओके. तर 1011ला आपण इझी होणार डिवाईड करायला असं. ओके. केलं. डिवाईड केलं. त्यानंतर याला तुम्ही ॲड करू शकता कुठे इथे. ओके. याला ॲड केलं मग तुम्हाला तुमचं काय मिळणार फायनल आन्सर मिळणार. आय होप तुम्हाला हे समजलं असणार. ओके. तर त्यानंतरचा एक्झाम्पल बघूया फाइंड द क्यूब ऑफ 98 बाय युझिंग निखिलम सूत्र. ओके. तर हा एक्झाम्पल आणि म्हणजे हा एक्झाम्पल मी तुम्हाला ओके ओरली सांगतो. ओके. म्हणजे यामध्ये मी तुम्हाला काही हायलाईट वगैरे नाही करत. ओके. आणि याच्यानंतरचा जो एक्झाम्पल 4 आहे तो तुमच्यासाठी होमवर्क राहणार. ओके. तर काय करायचं फाइंड द क्यूब ऑफ 98 बाय युझिंग निखिलम सूत्र. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके. 98 जवळपास 100 त्याचा बेस येणार. बरोबर. तर -2 त्याचा काय येणार डेव्हिएशन येणार. ओके. तर फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे एक्स प्लस. ओके. एकदा तुम्ही बघून घ्या पुन्हा काय दिलं आहे नंबर ज्याचं करायचं आहे म्हणजे एक्स +2 × डेव्हिएशन फ्रॉम द बेस मल्टिप्लाय बाय सब बेस स्क्वेअर. ओके. त्यानंतर सेकंड टर्म आपल्याला काढायची आहे दॅट इज बी 3 × डेव्हिएशन स्क्वेअर मल्टिप्लाय बाय सब बेस आणि थर्ड टर्म काढायची काय डेव्हिएशनचं क्यूब. तर त्याप्रकारे जर तुम्ही सॉल्व केला तर तुम्हाला अशा प्रकारे येणार. ओके.
सो तर याला जर तुम्ही सॉल्व केला, ओके 9411 असं येणार. ओके, सो याला जर तुम्ही सॉल्व केला तर तुमचा फायनल आन्सर 941192 हे तुम्ही घरी एकदा ट्राय करा. ओके, सो यानंतरचा जो एक्झाम्पल आहे एक्झाम्पल 4, ओके, फाइंड द क्यूब ऑफ 104 बाय युजिंग निखिलम सूत्र. ओके, हे तुम्ही ट्राय करा. ओके, आय होप गाईस तुम्हाला माझं लेक्चर आवडलं असेल. ओके, जर आणि असं तुमचा सपोर्ट करत राहा. ओके, थँक्स.